हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज आपण बनवणार आहोत एक असा मसाला जो मसाला वापरून तुम्ही 2 ते 3 प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या सहज बनवू शकता। आणि हा मसाला बनवण्यासाठी तुम्ही बघू शकता मी फक्त 4च पदार्थ इथे घेतले आहेत। चला तर मग आता हा मसाला कसा बनवायचा बघूया। मसाला बनवण्यासाठी मी अर्धा वाटी खोबऱ्याचे काप घेतले आहेत, 1 वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, 15 ते 20 लाल सुकलेल्या मिरच्या घेतल्या आहेत, 2 लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहेत। मी इथे गावरान लसूण वापरला आहे, तुम्ही हायब्रिड देखील वापरू शकता। आता आपल्याला कढईमध्ये खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे। मीडियम फ्लेमवर खोबरं व्यवस्थित भाजून घेतलंय। मिरच्या पण व्यवस्थित भाजल्या आहेत। आता मिरच्या आणि खोबरं थंड करून घेऊयात। मिरच्या आणि खोबरं व्यवस्थित थंड झालेत। चला तर आता मसाला बनवूयात। एका मिक्सरच्या भांड्यात सगळे पदार्थ काढून घेतले आहेत। आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि थोडीशी धने पावडर ऍड करायची आहे। चमचा धने पावडर ऍड करून घेतली आहे। मीठ देखील ऍड करून घेतलंय। आता हे मिक्सर मधून सर्व बारीक करून घ्यायचे। अशा प्रकारे आपला मसाला बनवून तयार आहे। या मसाल्यापासून तुम्ही कारल्याची भाजी, शिमला मिरची, भरलेली वांगी बनवू शकता। हा मसाला 7 ते 8 दिवस तुम्ही फ्रीज मध्ये स्टोअर करू शकता। प्रवासात देखील हा एक उत्तम पर्याय आहे। यामध्ये थोडंसं तेल ऍड करून तुम्ही पोळी सोबत एन्जॉय करू शकता। रेसिपी आवडली असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका। थँक यू।